एक जानवरी को मेरा 61 बर्थडे था उस दिन बहुत से लोगों ने ब्लैंकेट और स्वेटर लाकर मेरी तुला की थी तो वो ब्लैंकेट जो आए थे वो ब्लैंकेट आज सवेरे हमने स्वच्छता कर्मचारियों को मिल रोड के कर्मचारियों को दिए उसके बाद आज यहाँ पर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शंकर राव चौहान विष्णुपुरी यहाँ पे जो लोग पेशेंट के रिश्तेदार बाहर सोए वाले हैं उनके आंग पे डाले हैं। कम से कम पाँच क्विंटल ब्लैंकेट आए सोए ये हमारा उपक्रम अभी लगातार चालू रहेगा इसके पहले हमने लोगों से अपील की थी कि हमें 2,025 ब्लैंकेट बांटना है बोलकर अभी हम सबसे विनती करते हैं कि भाई हमारा ब्लैंकेट का कोटा पूरा हो गया है आप कोई भी ब्लैंकेट के लिए हमें डोनेशन न दे अगले साल फिर 2026 में हम बांटेंगे इस साल भी अभी आज जो जिस एरिया में नहीं रहे हैं वो एरिया में और हमारे पूरी टीम सुरेश लोट सुरेश शर्मा कामाजी सरोदे अरुण काबरा सविता काबरा हमारे गणेश सिंह बालाजी मोरलवार विलास जोगदंड ये सब टीम और हमारे छाया चित्रकार संगरत्न पवार ये पूरी टीम हम सिटी में रोज रात में 10 से 11 बजे निकलते हैं हर ये अलग अलग एरिया में जाकर उनको ब्लैंकेट डालते हैं तो ये आज हमारा कम से कम बाईस तेईसवा दिन है ये 40 दिन तक ये कार्यक्रम चलेगा तो आप सभी से विनती है कृपया जिस किसी को भी हमारे साथ ब्लैंकेट लोगों के आंख पे डालने का इच्छा होंगी समाज कार्य आप तो लाने की ज़रूरत नहीं क्योंकि हमारा फोटा भी बहुत हमारे पास ब्लैंकेट जमा है तो आप तो दस बजे हम डेली सोशल मीडिया में डालते हैं कि भाई आज हम ये एरिया में डाल रहे हैं तो आप आ सकते हैं और आप भी ये इसमें जो सेवा में जो आनंद मिलता है उसका आप लुत्फ ले सकते दिलीप भाव ठाकुर साहेब एक जानवरी दोन हजार पंचवीसला भाऊचा वाढदिवस होता भावनं आर न मागविता जर मला काही द्यायचं असेल तर ब्लँकेट द्या किंवा स्वेटर द्या गरजवंत लोकांपर्यंत मी पोचवितो असं भावनं आवाहन केलं होतं आणि ज नांदेडच्या जनतेनंही त्याला भरभरवटून प्रतिसाद दिला नांदेड भर दिल। शहरामध्ये भाऊच्या वाढदिवसाच्या दिवशी सहा क्विंटल ब्लँकेट आणि स्वेटर वगैरे आले होते तर भावनं ते असं काही कामगार लोकाला नगरपालिकाच्या लोकाला वाटले आज इथं सरकारी दवाखाना शंकरराव चव्हाण हॉस्पिटलच्या परिसरामध्ये पेशंटच्या नातेवाईकांच्या ना आता जे बाहेर झोपलेले आहेत थंडीचा हे दुसरा तिसरा महिना आहे या आज थंडी खूप चालू आहे मालेगाव जत्रा असल्यानं त्यासाठी इथं लोकाला ब्लँकेटची गरज होती म्हणून असं थोडंसं कुठून माहिती झाली आणि या ठिकाणी आता अडीचशे लोकाला आता या ठिकाणी ब्लँकेट वाटप समजाचे अंगावर टाकण्यात आले त्याचबरोबर भावनं जे भाऊचे जे कार्यक्रम राहतात हे भावचा कार्यक्रम आणि भाऊची मागले एकसठ व एकसठवा वर्ष होतं भाऊचं वाढदिवसाचा त्या संदर्भामध्ये भाऊला सर्व लोकांनी भरभरवटून असं सर्व गोष्टीचं भाऊ जे उपक्रम घेतात त्याच्यामध्ये सर्वजणं मदत करतात त्या त्यासाठी सर्व जनतेचा मी आभार मानतो जे भाऊला मदत करतात त्या लोकांचंही मी धन्यवाद करतो जय हिंद जय महाराष्ट्र पहले तुम बोलो। भाई। जय श्री राम हर वर्ष की तरह इस वर्ष भी दिलीप भाव का बर्थडे इकसठवा विशेष करके बहुत अच्छी तरह से मनाया गया और उस उस वाड दिवस के उपलक्ष में ब्लैंकेट वाटअप आज सुबह कामगार अघाड़ी और बाकी जो है मिल के पास वहाँ गरीब गोर गरीब को वाटअप किया गया ब्लैंकेट अभी आज शाम में दस बजे विष्णुपुरी शंकर और चौहान दवाखाने के पास वहाँ भाव ने सभी मित्र परिवार को लेके वाटअप किए इसलिए का और भाव का हार्दिक हार्दिक धन्यवाद देते जय महाराष्ट्र जय हिंद हम नांदेड़ नांदेड़ी हमारे सर्व कार्यकर्त ज्येष्ठ बांधव श्री आदरणीय दिलीप भोग ठाकूर साहेब यांच्या एकसष्टव्या जन्मदिनानिमित्त शहरातील सर्व दानशूर व्यक्तींनी सहा क्विंटल जवळपास ब्लँकेटचं तुला भार भाऊंची केलेली आहे त्याप्रसंगी भाऊनी वाढदिवसाला कुठलीही कोणाचीही भेट न घेत म्हणजे गिफ्ट न घेता सर्व गरीब त्यांच्या सेवेसाठी समर्पित जीवन जगणारे दि आदरणीय दिलीप भाऊ ठाकूर यांनी सर्व ब्लँकेटचं वाटप रीक्षरपणे चालू केलेलं आहे भाऊंचे विविध उपक्रम या नांदेड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेले आहे आणि त्यासोबत त्यांच्यासोबत असलेली कार्यकर्त्यांची टीम भाऊच्या आदेशाचं पालन नेहमी करत आलेली आहे भाऊला एकसष्टव्या जन्मदिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा